नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. भटपान म्हटल्यार मंत्रोच्चारण, जप तप, पूजा विधी विधान निर्वहण मात्र नाही, मनशास त्याच्या जीवनांत संस्कार, शिस्त आणि भक्तीचे वाटेंत पुढे दव्या मार्गदर्शक देवेचे एक पवित्र सेवा. भारतीय जीवन परंपरेंत मत्ती, मंत्र आणि भक्ती बनवेचे ह्या 3 अंश कोणते जीवनांत असताय ते संपूर्ण जीवन म्हणून सांगोत. मत्तींत हात मिळवणं, श्रम येवणं, कृषीचे जीवन, मंत्रांसून मन शुद्धीकरण आणि भक्तींसून आत्मज्ञान वाढवते हे एक अंश आम्ही बघोत. ह्या 3 आमच्या संस्कृतीचे जीवनाडी मौल्य. ह्या मौल्य त्यांच्या जीवनांत अन्वयी करून आयले अनुभवी पुरोहित ज्योतिषी किन्नाचे श्री वसंत भट्ट आज आमचे सेवा प्रतिबिंबा कार्यक्रमाचं मुख्य सोयरे म्हणून आयलेसत. ह्या कार्यक्रमाचं स्वागत आणि नमस्कार. ह्यांच्या उट्टू बोलवेतन आती ह्यांचे एक परिचय आता मी बघून घेऊन येऊया. ज्योतिषी पुरोहित किन्नाजे श्री वसंत भट्ट. ह्यांचे गाव किन्नाजे करपे, बंटवाळा तालुकू. ह्यांचे अण्णा श्री अनंत छात्रा आणि अम्मा श्रीमती भवानी. ह्यांचे बायल श्रीमती चंद्रावती आणि नाकरा विजेता नायक आणि विघ्नेश नायक. हिने गोवाचे कवळे मठांत 10 वरीस संस्कृत, ज्योतिषशास्त्र आणि वैदिक पौरोहित्य अभ्यास केले मेधावी. चंडिका याग, ब्रह्मकलश, जीर्णोद्धारचे दृढ कलश प्रतिष्ठापने, रुद्र अतिरुद्र महायाग, हॉर्डिक ब्रह्मोपदेशचे वैदिक कार्य नियम निष्ठेंसून करीत आयलेसत. दक्षिण कन्नड जिल्हा वैदिक संघाचे अध्यक्ष होणं, सामाजिक होणं सेवा देवेचे हे उत्तम कृषिको दालसत. भटनो आता एक शुरुवेत प्रश्न येतारोत म्हणताले तुमते नाकरापणाचे दीस उघडास काढू होत्या. सगळ्यांचा नमस्कार. बाल्यपण म्हटलं तर अद्याला काळा भारी कठीणच आहे सर. खई बघितल्यावर सागोलीवर तो दुसऱ्या खईल्या व्यवहार नाही. आमच्या अण्णाने एक इस्कुलाचं मास्टर होऊन आम्हाला एक लायक बुद्धिवाद देऊन विद्या देऊन आम्हाला लायक मार्गास हाडले. मी जन्मल्या दिवसाच आमच्या साधारण तालुकाच म्हणून होतो. एक 64 विषयींत लाठीच्या पाणी ओढ नक्का म्हणून एक डिझेल पंप म्हणूच्या आचारांत हाडले. त्या समयार तो पंप पाहिलं खोडले सगळ्यांनी याव्याच्या नमस्कार करायचे. पंप म्हटल्यावर भारी पाणी तांता सगळ्यांचे एक जीवनास भारी एक आधार झाले. तसं तो ते पंप पाहिल्यानंतर कृषी करी आम सांगून पोपळा आणि ಇನ್ನಿತರ कृषी कोको काफी एफोरा प्रारंभ केले. या प्रारंभ करताना सगळे न्यूज शिवाय घालायला सुरू केले. याला काय पिशा लागल्या साय हिने किती करतो पोपळा किती कृषी ही किती कृषी सागोली पोट भरता तसे असे म्हणून सांगून किती वर्ष सगळ्यांनी हे करीत होते. त्याच्यापर्यंत काय कृषी झाल्या कुडले आम्ही 1-2 करपेश एज्युकेशन केलं. त्याच्यापर्यंत RVL तो सिद्धकट्टे सेंट पॅट्रिक एज्युकेशन त्याच्यामध्ये आम्ही काय करायचं म्हटलं तर आधी मैश्य पोचवायचे भारी हव्यास गायो नाही. त्या टायमार आम्हाला काय म्हटलं तर दूध न्यायचे. आम्ही कसं असायचं जाताना तसे म्हशींचे दूध काढून आम्हाला शिकवून दूध नेवायचं. तद्वा एक कुठते 4 आणे आम्ही दूध नेल्या समस्या 4 आणे देवायचे बाबाने. तसं ते होऊन त्याच्यापर्यंत ते प्रौढ शिक्षणासाठी एडापाद विवेकानंद स्वामी कॉलेज ते 8 मैल चलून एडापाद हायस्कूल असं हातने सर आम्हाला शिक्षण दिले. त्याच्यापर्यंत आम्हाला काय म्हटलं तर बाबा स्कूल या एक वैदिक शिकवाय सांगून आम्हाला गोवा मठास एक नेहरू आम्हाला ते पावले. समा तुमते आता कुटुंबांत कोणतरी भटपण शिकलंच होत्या
आमच्या आणि- कुटुंबात कोण हिंदू सरबट पाणी शिकले नाही तुम्ही तर मी बरं. फर्स्ट हा तुम्हाला एक भटपान एक प्रेरणा नाही तर एक कारण काय कारण काय म्हटलं तर एक आमच्या एक कुलदेव तो म्हटलं तर त्याचे एक पूजा कार्यक्रम तर हवे म्हणून एक घरात असलो त्या उद्देशानं काय एक अंदाजे करून बाबांनी असून देत आमच्या एक कुटुंबात एक भट म्हणून हवं म्हणून सांगून उद्देश ठेवून आम्हाला भट म्हणून कवळे मठ असले म्हणून आता पेरवलं. ते कवळे मठांत तुमच्या वैदिक शिक्षण कसं होता आणि तुमचे गुरुवते विचार सांगत कवळे मठात आम्हाला साधारण 82 विषयंत अचानक काय एक आमच्या दाबोली मठात एक वैदिक शिक्षण नाही तो रोवण त्या संदर्भात एक RSPची बट बालकृष्ण मठ कॉलेजच्या म्हणून सांगून त्यांच्या अण्णास भेटी झाले तिने मी खवल्या मठात एक उचित म्हणून वैदिक शिक्षण शिकवतात तेही असले ते शिकार गुरुजी बारी विद्वान तेही शिकव सांगे तिने एक प्रेरेपण दिल्या प्रकार तिने आम्हास ते येऊन मठांत ते आम्हास पावित केले. तुम्ही एक वैदिक शिक्षण किती वर्ष अभ्यास केलं सो त्याच्यापर्यंत 1-2 वर्ष भारी कठीण दिसले आम्हाला जरासं मिगे म्हटलं तर आमच्या टीमच्यात मस्ती जण RSP बट एक 60 ते 80 सर विद्यार्थी आम्ही उठून ग्रुप होऊन एका वर्षास गेल्या रे एकच ग्रुप बदल ग्रुप करवे नाही 2 ವರ್ಷದ ग्रुप बदल 3 ವರ್ಷ असं एक 6-7 ग्रुपाचे 8-10 जण म्हटलं तर त्यांचं काय ते मठांत RSP ಒಂದೇ GSP ಒಂದೇ ಕರಾಡಿ ಒಂದೇ त्यास भेद भाव नाही 50 घेत होते ಕೆಲವು ಪಾಠಶಾಲೆಂತ आमच्यात वैशिवणचे हसा तसं त्या पाठशालेंत कैला एक 500 जातीचे ಒಟ್ಟು वैदिक शिकवायची म्हणजे त्याच्यापर्यंत आम्हाला काय म्हटलं तर गुरुजी बारी विद्वान संस्कृत एक शिकवूया दनपारपर्यंत संस्कृत वैदिक शिकायचं म्हटलं त्याच एक वर्ज्य दिसून असत वर्ज्य म्हटलं तर अष्टमीचं वर्ज्य वैदिक शिकवाय नाही तसं चतुर्दशी आणि पौर्णिमा अमावास्यास यास वर्ज्य त्या समज काय म्हटलं तर गुरुजींनी ज्योतिष वंदे संस्कृत वंदे शिकाम सांगून प्रेरेपण देत होते त्याच्यापर्यंत आम्हाला सगळे 16 संस्कार विधिविधान शिकवले केलाकडे ब्रह्मकलश ते पुरातन गोवंतांनी होईत होते त्या प्रेरेपणाने आम्हाला त्याचे विधिविधान शिकवित होते त्याच्यापर्यंत आमच्या इथं मुगेरीत 85 इस्वींत मुगेरीत एक RSP देवळांत ब्रह्मकलश स्टार्ट झालो त्यासो आम्हाला मुनसूचन देऊन अशा वैसे म्हणून ग्रुप वाईज करून आम्हाला पोरा त्याच्या विधिविधान शिकवून त्याच्यापर्यंत 90 इस्वींत आदिशक्ती महालक्ष्मी देवालयांतो ते तरलो ब्रह्मकलश होत होतो तोदा आम्हाला एक 4 जण तुम्ही याच्याबद्दल भारी नोंदाला घेऊन 1 वर्ष याच्याबद्दलच तर तुम्ही शिकवून आम्हाला ते आडून तर ब्रह्मकलश करावे पूर प्रेरणा दिले साधारण एक त्याच्यापर्यंत आम्हाला एक इंटरेस्ट काय म्हटलं वैदिक शिकल्या प्रेरणा संस्कृत हव्या याच्या कशा अर्थ म्हणून कलसो या उद्देश ठेवून संस्कृत एक दिस सांगू तर ज्योतिष हव्या याच्यावर ज्योतिषाचं आम्हाला शिक्षण दिले. आता तुम्ही सुरुवेस तुम्हाला कष्ट झाले म्हटलं वैदिक शिक्षण अभ्यास करताना आणि तुम्ही ಒಟ್ಟು किती वर्ष एक अभ्यास केला तो साधारण 82 इस्वींत 90 विषयीचा मठांत स्वामी 2 वर्ष गुरुजींचे ओटो त्यांच्या ओटोत परिवार म्हटले तर कशाला कर्मांगा समासात पुढे घेऊन त्या कर्मांगाने मस्त फुल्ल स्टडी करून दे तर ಒಟ್ಟು एक 8 आणि 2 वर्ष म्हणताना तुम्ही तुमचे गुरु ಒಟ್ಟು अभ्यास केलं आता तुम्ही म्हटलं संस्कृत तुम्ही अभ्यास केलं सो ऐकलं सो संस्कृत म्हणून आणि ह्या संस्कृत सो आणि पौरोहित्य ह्या बटपानसो काय एक संबंध असता ज्योतिष वंदे पौरोहित्य वंदे संस्कृतांचा शिवाय बदल काही तो श्लोक नाही संस्कृत म्हणजे काल संस्कृत फिरत नाही काव्य कोशाच्या कौमुदी काव्य असतात त्यांचं कोश असता कौमुदी काव्य म्हटलं काय म्हटलं तर एक सुभाषित वंदे एक श्लोक वंदे एक कैलंद तर इतक्यात लघु गुरु इतकित अक्षराभिमानाचे असतात त्या काव्य म्हणतात कैलम आता कैला रघुवंश महाकाव्या ಕೆಲವು नाटका त्या पुरा काव्य रूपार असतात ते आम्हाला त्यांचं संस्कृत श्लोक म्हणजे त्याचा आम्ही पदच्छेद करून त्याचा अर्थ करावं कोश म्हटलं तर अमर कोश म्हणतात अमर कोश म्हटलं एका वस्तूसू नुसतं नाम असतात ती नाव कशी हवी म्हटलं तरी एक उदाहरण देतात ना एक नंदीची नाव श्रृंगी भृंगी ऋतुस्तुंडी नंदिको नंदिकेश्वर इतकी नावं असत
आमाच ते पदच्छेद होताना ते काव्यास किती छंद हो अनुष्टुभ त्रिष्टुभ गायत्री हे छंद ಈ 3 ಅಕ್ಷರವಿದ್ದರೆ इथे 2 अक्षराचे ज्ञानजीचे शब्द घेतो 3 अक्षराचे घेतो 4 अक्षराचे घेतो त्या अमरकोश हवत होतो ते त्याच्यात म्हणतात व्याकरण व्याकरण म्हणजे कौमुदी लघु सिद्धांत कौमुदीन या साधारण एक दिवसाचे एक 14 गंटे अभ्यास केला रे 4 वर्ष अभ्यास खाली व्याकरण या व्याकरण कोण सांगितलं म्हटलं तर ते पाणीने नो भारी तपास करतो आम्हाला एक काहीतरी एक संस्कृताबद्दल नाहीतरी एक वेदाच्या बद्दल बरोबर म्हणूचे यस मूलाधार गावेनो ईश्वर करून भारी तपास करतो किती वर्षांनी ईश्वर प्रसन्न होऊन त्याच्या डमरून एक 14 शब्द बाहेर येतात हा ते शब्द कहिले म्हटलं तर अय्यबुनो रुळृक ये अयवच जवई गडदश गब जडदश कपचटत कपट सससर हल हे 14 शब्दांत तो पाणीने तपस्सूच्या बलांत व्याकरण श्रेष्ठ करतो एक शब्द म्हटलं त्यांचं कन्नडात काय असतं म्हटलं तर व्याकरणांत एकवचन बहुवचन तर संस्कृतात तसं नाही एकवचन द्विवचन आणि बहुवचन कन्नडांत भूत वर्तमान काल भविष्यत काल 3 काल संस्कृतात तसे 10 काल असतात लट लिट लुटू लोट लंग लिंग लुंग रिंग असे 10 कालांतो एक शब्द द्यायला परंतु 90 रूपावर तो चेंज होतो त्या 10 कालांत तो सांगू एक शब्द द्यायला पाहिजे 10 काल येतो मस्त अमूर्त झालं एक मस्त असं एक म्हणजे लायक सम्यत केलं नाही म्हटलं तर सगळं शोषण करून संस्कृत पूर्ण संस्कार त्याच्यावर चूर तड नाही करवे नाही त्यांना मी ते भटपण शिकत तर आम्हाला संस्कृत काय करतात मठांत आधी आम्हाला वैदिक शिकवतो वैदिक शिकवे नवाडून दिसतात आता मध्ये की त्यांना आधी संस्कृतातच क्लासेस देऊन संस्कृतात गेल्या आता संस्कृतात काय येतात स्वराडी व्यंजन विदुंगाड्याने करतात स्वर बदल व्यंजन बदल त्यानंतर तो कठोर व्यंजन मृदू व्यंजनात असे देतात त्याच्यापर्यंत खंट्या ओष्ट्या तालव्या मूर्धन्या असे बदल कंसू उच्चार वैश्वेन एक उदाहरण द्यावे तर कंट्या म्हटलं गल्यांचं उच्चार व्हायचे ख ख ग गंग च च ज जन ट ट ड डन त त द दन या दंत्यांत दांतास जीभ लागूनच कराव्या जीभ मोडपून सांगूया तालव्यांत प प ब ब ओष्ट्या ओष्ट्या म्हटलं तर वांठाणच सांगायचे महाप्रणोच्चार हा असे असे पूर त्या संस्कृत पुरा कसे उच्चार कंशी पूर एक संस्कृत स्टार्टिंग शिकवल्यावर ते पुढल्या आम्हाला वैदिक असलं ऐकवत पुढला भाग सुलभ समा अर्थ होत प्रत्येक मात्र आम्हाला उच्चारण सुलभ होता आता तुम्ही कवळे मठांत शिकायला एक शिक्षण आणि इंगड मठांत शिकायला एक शिक्षण ते व्यत्यास काय तुम्हाला दिसताय व्यत्यास काही एवढा ऋग्वेदी ब्राह्मण म्हटलं तर ऋग्वेदात ब्रह्मकर्म असतात ते शिकायचं बदल करून काय यजुर्वेदी ब्राह्मण थोडे यजुर्वेद त्याला ऋग्वेद आणि यजुर्वेद थोडे मिक्स असतात चूर विधिविधान यजुर्वेदन चढवणे असतात नाहीतर ऋग्वेद सगळ्या ब्राह्मण ऋग्वेदी ब्राह्मण म्हटलं तर पुरे एकच लेख बदल काय विशेष काय नाही विधिविधान पुरे एकच लेख मी काय काल रूढी म्हटलं त्या कामाची एक रूढी चेंज असता वरतो बदल काही होणं मंत्र ते येत आणि कोणा व्यत्यास करायसारखे नाही त्या मंत्र आता भटपानात तुम्ही एक थोरला याग करवत असात नाहीतर दैवत प्रतिष्ठा ह्या पुरं तुम्ही अभ्यास केला सो आता ह्याच एक तुम्हाला एक गुरु कोण आणि ह्या तुम्ही कसा एक अभ्यास केला सो या गुरु आमच्या मठांत आमचे पुरुषोत्तम शिकार गुरुजी कराडी ब्राह्मण ते म्हटले थोडा भारी विद्वान ते वेदांत मीमांसा या पूरा एक साधारण ते दिसाचे एक 14 गंटे अभ्यास करून एक 14 वर्ष शिक्षण करून पुण्यात आम्हाला कवल्या मठात ते गुरुजी होऊन येईल त्यांच्या आमच्या बाहेर आहे माझे ते कद्दू म्हटलं ते सकाळी उठता भेग उठवायचे 4 घंटे उठून ते हे करायचे त्या साविदल्ली पुन्हा ते या पुरा काढून सकाळी मी त्याचं 5 घंट्याचं पूरा व्यवस्था करीत होता त्याच्यावर भारी प्रीती काही दादा चला आमच्या खाम असता कुटुंबाला निघायची तुमच्या गुरुवांसून तुम्ही मस्त शिकला नाही आता तुम्ही ह्या भटपाना उठतो तुम्ही तुमच्या घरा एक कृषी तुम्ही एक उत्तम रीतीन चलसोन आयलस हा तुम्ही कसं एक ಹೊಂದಾಣಿಕೆ करून जाता भटपानाचं मठांस येताना ते मस्त नाही किंच तत्वड्या एक उत्पत्ती व्हायची दलर ते एक साधन आहे साध दिसले सफल नुंगಬಹುದು खंडित
कृषी बघून म्हटलं आम्ही तर करूयाचे म्हटलं वाईट नाही. आम्ही काही गेल्यावर जाऊन बघवायचं तू कशाला घातलंस, किती झालंस, तुझ्या कशा पसरलं असता प्रति एक गादेन तू तुझ्या कैला बी द्या त्या पुरा विचार करायचं मला भारी हवी असं काही गेल्यावर कहियो काम नाही तो अनेकल्याच्या गादे जाऊन बघवायचे त्याचे काय तर बेलायला कशा पसल असता खरच्या तोटांत काही गेल्यावर याच्या तोटांत कशाला फसले तसा किती असता नाही याचे काय मिळून असता याच्यानं फसलत नाही सा तर तो आम्ही त्यांच्याला प्रश्न करून विचारायचं मला एक हव्यास केलेलं कोण असलं तर तो कशाला घालतस यास किती इट घालतं वर्षास किती वाटी मुलास घालतं या कस तुझ्या सावयव गोबर आहे तसं असं पुरा विचारलो त्यांच्या मला हा तुझ्या नाही सपसलं उन्हा सांगितलं असंच इट घाल मी असंच यूज करतो सा तू कर प्रयत्न कर एकदाच कर नका 150 आहे 100 रुपीस कर असं झालं तर सक्सेस झालं तर मी त्यांचं यूज कर असं पुरा एक आम्हाला एक मार्गदर्शन द्यायचा अभ्यास की त्यांचं एका माझी ज्योतिषकारांत तोट घेतला पोपले मरवे सुरू झाली हो बरीक कुबे तिथं त्याच्या बघताना आधी कांडाव लावून एक शिक होते त्या बजागोलीन तसंच भेटो आमचे फ्रेंड तिथं त्याला मार्गदर्शन दिलं आमच्या गावात असं थायलंड ते जाल्यार खैले तोटास मत्ती घातले नाही सा त्यास मात्र या कांडावला असता यास एक तो मत्ती घाल सगळ्यास मत्ती धरून त्याने 3 लाख रुपये खर्च करून मत्ती द्यायला पडला तर पोपल्या मरवायची पोरं बाहेर लायक फसल काढीत असत तो आता सांगतो तुझ्या मार्गदर्शन मला आता माझी ख्रिस्त समा उरली नाही त्या पोरं मरून जाते तसं मार्गदर्शन देवाची भारी उणी असत समा आता बटना किन्ना जे म्हणून सांगू तुमच्या घरांत तुमचे तर एक देवस्थान असा तुम्ही ते कृषी करता भटपानव करता आणि ह्या देवस्थान ते कसं पूजा विधी विधान पुरा कसं करता होतं सकाळी एक 4 घंटे बेगीन उठवायचे हट्टी गोरवा म्हटलं मी काव्य वाचताना रघुवंशांत दिलीप राज सुद्धा गोरवांची सेवा करीत होतो त्याला नेकरा नाही ती तर ऋषी मुनी शास्त्र नंदिनीची एक सेवा करीत होतो त्या भारी एक माले माथ्यास गेल्या गोरवा सेवा केल्यावर आम्हाला काही एक लायक झालेला होता म्हणून एक उद्देश दिसलो तसे म्हणून आम्ही एक गोरव एक हैनुगारिक एक 10 गोरव पोसून आम्ही सावयव कृषी करून आणि प्रगतीपर कृषी आमच्या कृषी इलाक्यात ते एक नाव असतं 4 घंटे उठवायचे 1 घंटा हट्टीचे काम गोरव सावेदल्ला फुड्डू आम्ही काही योग येईन अद्दी गोरवच फुड्डू त्या सावेदल्ली 4 साधारण एक अंदाज महिन्यास एक 20 ते 30,000 फुड्डू घालतो गोरवास आणि काय दूध काढायचं मी घाली त्याला गोरवास 4 घालायची मी काय कामाचो काढून आणि घालतात पुरा व्यवस्था असतात मी त्याच्यापर्यंत देवळाच्या काय फुला काढायचं पूजा करायची 2 घंटे देवळाच्या सकाळची पूजा 7 घंट्याचं घरसू बाय सर्व होता बाकी काही वैदिक काम घेतलं असलं तर 7 घंट्यात बाय सर्व होता रात्री काम असल्यावर सांगू येत नाही 11 घंटे होतात 12 घंटे होतात दूर दूर गेल्या चढ होतात जाल्यार उठवे ते 4 घंटे उठायच्यात पडता तुमच्या देवाला तुम्ही सकाळ ते पूजा करता सकाळी आणि सांजे समज आता तुमचे एक घरतंत असवते एक दावलं हे ते एक इतिहास काय हे ते हिन्नेलं काय या देवलो आमच्या कुटुंबांत साधारण कलाई ग्रामांत पादे म्हणवायच्या कडे श्रीनिवास आणि सत्यम्मा या पत्नीस ते भारी एक पंडित आयुर्वेदिक पंडित त्यांच्या घरात ते आराधने करीत आले तर देव त्यातले जील लेकरं नाही कल्याण सांगवायचे एक चेडू मात्र या बजपाल कुटुंबात त्यांचं वर्डी करून दिले साधारण 30 इशवींत 1930 30 इशवींत यात उत्ते त्याच्यापर्यंत साधारण 1960 त्याच प्राय झाली लिंकीचे तगारा येऊन बजपाल ಅಂತ येऊन ते नेरिमगिरी ಅಂತ एक घर करून रोवले दय्यो मिगे वृद्धाप्यापर्यंत बजपाल म्हणताना देवाने हाडून तैंत पूजा करीत होते त्याच्यापर्यंत आमच्या कुटुंबाचे पूर आमच्या किन्नाच्या बैलांत असत सांगून त्यांचं एक तिने त्या श्रीनिवासाने आम्हाला यान दिल्यानं माझ्या वृद्धाप्य झालाय मला जील नेकरा नाही या देवळाची एक व्यवस्था करा म्हणून सांगून यांस दिले आमच्या किन्नाच्या बैलांत एक 5-6 जण कुटुंबाचे ओटू होऊन ते धावून तर देव वाढवून एक वर्ष एक कल्यांत घालून त्याच्यापर्यंत वासुदेव नाईक म्हणून सांगायच्या घरा नेऊन ठेवून काय याचा दोष दिसलो सांगून ते देऊन एक 30 वर्षात त्या घरांत पूजा करीत होती त्यांच्या निदान झाल्यापर्यंत ती पूजा व्यवस्था समान नाही सांगून अडतानंतर अण्णांना सांगितलं काय एक व्यवस्था करी आम्ही तसे सगळ्यांच्या उपयोगी घेऊन
एक ಸಾಧಾರಣ 80ನೇ ಇಸ್ವಿಂತ एक मीटिंग साधून अण्णाने स्ವಂತ एक महत्व जागो देवळासाठी येऊन मिसाला तिथे येऊन एक देवळ कार्य सांगून कमिटी करून अण्णाच्या अध्यक्षांचं 85 दिवशींच 20 लासरांना बिगे केलं तंत्रीदारांनी पूर्ण ब्रह्मकलशोत्सव झाला. त्याच्यापर्यंत पूजा करीत होते. मी 82ನೇ दिवशी गोवंत गेलो होतो. तिथं होताना 90ನೇ दिवशी अण्णांनी पूजा केलेली. त्याच्यापर्यंत पूजा करायला समस्या होता सांगून मी काही महाराष्ट्रात बॉम्बेत येऊन दाव्याचे योजने होते झाले तर अण्णांच्या काही एक सांगितलं चुकवून एक सांगून आम्ही गावात आहे गावात येऊन ही देवळाची सकाळी बेग पूजा करायची आणि कृषी चटवटी करवायच्या काही तर बटपणात कोणतरी साथ दिलं दाव्यात एवढ्या काम करीत होतो. आता तुम्ही ಮುಂದುವರಿಸೋಣ इथं चढून ಮುಂದೇರ್सून जायत असतात सकाळच्या पूजा आणि सांजेच्या संजय पूजा. पटानो आता आम्ही धार्मिक आचरण करता पूजा विधी विधान असतात जपतप खेळो असतात. आता ते एक ह्या क्रमांत काहीतरी एक व्यत्यास समान आहे म्हणून सांगतो काहीतरी दिसताय तुम्हाला. आता अद्दीला मस्त पार्टी येतच आमच्या समाज मस्त पार्टीत म्हटलं अद्दीपूर असं प्रत्येक घरावर उठवून संध्यावंदन तयार करवायच्या. आता झाल्यावर मस्त पार्टी येत असत शिकित नाही संध्यावंदन नाही नाव्याचे क्रमण नाही गौरवांच्या काय तर कोणाचं नाही सिटीच्याच खरं साथ दिना हल्ली तो पुरा आता रोवत आहे कोणसं उदाहरण पॅकेट दूध आडवायचं असेल तो पुरा हल्ली तोच प्रारंभ होईत असा. समाजाबद्दल अभिवृद्धी व्हायचं तर आम्ही काही एक साधन आयल्यावर सगळ्यांनी वगटोणी एक साधन आयल्यावर आणि पुढे या काय काय तर आम्हाला समाज सुधारेसारखे काही वैदिक करत की ते म्हणतात आमच्या समाजात अति उणे बट म्हणजे आमच्याच समाजात मस्त बट नाहीच कारण असाच मस्त कारण असतेच शिकव म्हटलं तर शिकल्यापर्यंत त्याला पोटपर्यंत एक उद्योग हवो उत्पत्ती हवी नंतर शिकत नाही झालं एक माझे अभिप्राय म्हटलं तर तो कॉलेज शिकावे या शिकाय या दोन शिकवायचे केलं मठांत प्रारंभ झाला. आमच्या समाजात तो असे झाले तर काय म्हटलं तर एप्रिल मे नेकरास रजो असतो कोण उपडा येणं झालंय असं आहे त्याच एक काहीतरी आम्ही शिबिरा करून प्रतिवर्ष शिकवित असल्या रे एक 5 वर्षांत तो एक हंतास येतो एक काय दखले कार्यक्रम करा मस्त शिकलो तर म्हणजे पुढे संस्कृत वंदे शिकलो तर ठीक आहे संस्कृत लायक शिकलो तर आज MA इंग्लिश केल्यानंतर मी संस्कृत लेक्चर झाले असत आमच्या भटवाना शिकले लेक्चर झाले असत केलं. आमच्या तो एक फ्रेंड तो लेक्चर होता बेंगलोरात तसा आमच्या उठून शिकलो तिथे MA प्रायव्हेट MA बांधला त्याच्यानंतर मंगळूर इथे मैसूर युनिव्हर्सिटी संस्कृत केला परीक्षा झाला त्याच्यापर्यंत लेक्चर पोस्ट हो गावले असा. त्याच्यानंतर आम्ही काहीतरी पुढे साधन येऊन आम्ही असं केलं तर आमच्या समाजात काय तर नक्का त्याला प्रवृत्तीच दावायचे जे आमच्या ब्राह्मणत्व सोडून बाहेर दावायचे ते उरात म्हणून एक माझे बारे अभिप्राय त्याला सगळ्यांनी असं म्हणणं करायचं. प्रत्येक उपनयन झाल्या वेळेला ते आम्ही समाजात उठून काहीतरी एक 1.5 महिन्याची शिबिरा करून एक 5 वर्ष शिबिरा केल्या तो एक पुरोहित दक्कल मठाचे पुरोहित होतो. पुरोहित झाल्या बेटा तो नक्का झाले असं दायित नाही आमच्या समाजाचा ब्राह्मणत्व म्हणून उरोसव्यांतर ते दव्यंत होता. ಬಹುಶಃ ಅಸಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ असल्याರ ಈಗ ನಿಜವಾನ ಆಸಕ್ತ ಅಸಲ್ನಿ ನಾಯಕರ ಖಂಡಿತ एक भटपान करूया अभ्यास करूया पुढे येते किती आम्हाला यासत या सांग आम्हाला धैर्य येते किती शिकल्याचं कत नाही म्हटलं काय झालं सांगा आमच्या समाजात पुरोहित कुलपुरोहित त्याला सांगित असत सगळे सांग्या आमच्या समाजात पुढे सगळ्यांचं भटपण म्हणून प्रश्न नाही सात एकलं पुरं कोण कुलपुरोहित त्याला किती राम असलं केला शिकल्याचं नाहीच केल्यानंतर शिकायला त्याला मस्त भटपण दिसतात 3-3, 4-4 करतात याला केला शिकल्या बटाचे 4 दिवस इकडे आहे असल्या समस्या असा त्यासाठी त्याला कॉलेज सोडू त्या शिकवणं काम सांगू ना या करूया त्या करूया त्या नाही तरी दोनांत एक गेलं तर त्याला पुढे जीवनच काही आठवू होईच म्हणून एक माझा अभिप्राय. पटांग तुम्ही आता बोलताना ಕುಲಪುರೋಹಿತ ಬಗ್ಗೆ ಏಕ ಬಲ್ಲೋ ಪರಿಕಲ್ಪನೆ ಬಗ್ಗೆ तुम्ही काहीतरी एक विचार सांगಬೋದು. कुलपुरोहित म्हटलं तर आज्जा पिज्जाच्या काळावर त्या काळावर कय्योड ताण भटपण करीत एक सेर तांदूळ आणि एक नारळ देऊन पुरोहित करीत ते त्यांच्या नातवस जर आम्ही त्याला तर सांगूया म्हणून आता तसं आज्जा पिज्जा करून पुरोहित केलेले नाही थोड्या विद्याभ्यास शिकवायचे आम्ही पुरोहित कुलपुरोहित म्हणून त्या कुलपुरोहित नाही तो एक कुलदेवाची पूजा करीत आहोत कुलदेवाची पूजा करीत असता तर फ्री होऊन करीत असता तर तो कुलपुरोहित त्याला आमचं समाजांत आमच्या देवळांत आमचे
वैदिक म्हटलं एक 4 वर्सां मठांत वंदे कसले लायक शिकिल्ले कद्दू रोवत नायसत कितें म्हटल्यार देवळाची उत्पत्ती उनी आसा तर तेदो अंदर काय म्हटल्यार तर तेच रोबेक आतां RSP देवळांत मस्त बघतो एका देवळांच्या 4 जण रोवले मी गेल्ले प्रश्न घालतो तेच तुम्ही या कशा रोवता तर म्हटल्यार आमास संबल उणो तर सगळे आमचे देवळा सायले पुरो आमा सत्त साधवतात भटपण ते समज 15 दीस पूजा केल्यार आमचे बाकी 1.5 महिनो बाकी भायर भटपण करून आमास पूजा केल्यार समाधान आसता आमास उत्पत्ती गावते हवी थोडी न्हू कुलपुरोहित म्हटल्यार त्या सत्त सदोय म्हण नाही म्हणून सांगता तुम्ही कुलपुरोहित म्हणजे नाय आसा कोण अभ्यास केले पळय अभ्यास केला काय लायक अभ्यास करतात काय आमच्या देवळाचे एक निश्चित काम करीत असतात ते म्हणजे देवळाचं भारी समस्या काम करे त्यांचे जीवन काढाक 85 रुपये दिले तर त्यांच्या बायल्या तिने पोस्ट साध्य नाही एका देवळात त्यासाठी त्यांचे काहीतरी बदल जीवनासाठी या काहीतरी भटपाण तिने लागींचे त्या संबंध पटले देवळात त्याच भटपाण दिले तर देवळात पूजा करीत नाहीतर आणि देवळात पूजा करायला आमच्या जातीचे पुनर्वय शक्य नाही भटान आता तुम्ही एक वैदिक शिक्षण करताना तुम्हाला एक कष्ट दलने एक प्रसंग असात नाही तर आणि एक खुशी दलने एक प्रसंग दोनों सांगता कष्ट म्हटलं तर आम्हाला शिकताना भारी समस्या तो होता 1 वर्ष सर भारी बंग काय म्हटलं तर गुरुजी एकदा सांगतात येतात जाल्यार त्याच्या आमच्या आदिले सिनियर कोण असत ते आम्हाला बसवून स्वर सांगू असा मंत्रांत खाल ओर असे स्वर मस्त बंग देतात 1-2 महिने भारी बंग होतो मिगी मस्त बसवून या जाल्यापर्यंत मिगी थोडे ब्रह्मकलाश गेला पण सगळे एक 100, 200, 300 बट ओटू असताना भारी एक संतोषाचाच संदर्भ कारण ते एक 10 वर्ष आधी आमच्या कैबल्य मठांत ते एक शांतादोग देवळांत एक नाही आमच्या कर्नाटक महाराष्ट्र गोवा हे पूर्ण वैदिक एक 600 वैदिक वणू महायाग पंचायतन महायाग म्हटल्यार साधारण 600 जन बट 10 दिवस कार्यक्रम भारी पोरलाचे एक कार्यक्रम त्या देवळांत म्हणजे देवळाची उत्पत्ती असता थोडी तर सगळ्यांनी तर बदल एक आम्हाला एक 100 जन मठांचं येत पंचायतन म्हटलं काय म्हटलं तर दुर्गे विष्णूच्या दुर्गेचं म्हणजे आयुधचंड याग तसं विष्णूचं महापवमान याग तसं तो ईश्वर असं अतिरुद्र याग असं ते पुरा सूर्यास सौरसुक्त याग असं हे पूर्ण पंचायतन महायाग म्हटलं तर असे 4 थोरले याग तेच ते प्रति भटांचं एक संतोषदायक म्हटलं तर सगळीकडे जाऊन ओटून सगळं मिळवून आम्ही काय करतो खाई असतो तुम्ही म्हटल्या आधी शिकले आम्ही पुरं ओटतो यायचे की आम्हाला सुयोग होतो बट तुम्ही लाईक विचार सांगितलं आता एक कृषी ते विचार आम्ही अनेकदा बोललो तर ಮುಂದಾለ एक कृषी ह्यास युव लोक यव आणि ह्या एक लाभदायक होणं हवे म्हणताल तुमच्या प्रकार काय करू त्या कृषीक म्हटलं तर आम्हाला कृषी अस्साम जाल्यार आमच्या नेकरांसत गिडवागी बग्गद मरवागी बग्गली किल्ला ते एक गादा आसा आम्ही दक्कले असताना नंतर आमच्या नेकरांचो आमच्या उठतो इस्कुला जातात जाल्यार रजा असताना आम्ही त्या नेकरांचो आमच्या उठू कृषीच्या वरू अवलंबन न्हय आम्हाला काय म्हणतात तर आम्ही आरने येल्ले जाताना पंपाच्या पाणी तोडान तोड्डो येते आम्हाला बाबांनी 10 पाणी सोडा सांग न्हू पंप स्टार्ट करून 7 टस सोडायचं 10 तोटास पाणी सोडा आणि ते पोपला येऊन ताण म्हणजे ते आम्हाला अभ्यास होऊन आता ते एक इंटरेस्ट दायक उरता नाही ते नेकरांचं तोरले जाल्यार कॉलेज जाल्यापर्यंत ते मोबाईल घेते तो उरतो कृषीच्या वरतो या म्हटलं साधलं रे दक्कले असताना नंतर त्यांचं एक तेज आणि इथं जाऊन हैनुगारिका ಒಂದೇ कृषी ಒಂದೇ कैले बरोबर आणि त्या नेकरांचं एक म्हण आम्ही आयशी बापसा किती वताय केलं तर त्याच म्हण नाही तर त्याच एक इंटरेस्ट आहे तद्द त्या मी पुढले काय कमती कोण म्हटलं तर कृषी के असल्यानं त्यांचं पुरा कृषी शिकवू उपली स्टडी शिकवू आम्ही काय करतो म्हटलं भिंतात अम्मा बाबा हो चढू नका रे पडची रे त्या करणी का चेड रे काही येत मी असं ते रोव आहे शिकवू आहे त्याचं आता काय म्हटलं कृषी करायची ती सुलभ नाही एक पोपलाकडे बंदी एक वकास सोडायचे बंदी भारी समस्या असतात तर एक कृषी का म्हटलं तर तल्ले त्याच्या मुंडाच घाल्या कलस हवं गोरवापासून गोबर घाल्या कलस हवं पोपला वकास सोड्या कलस आहे पोपला काड्या कलस हवं अखेरी सोलवे सुद्धा कलस हवे तल्ले आणि ते कसे नेऊन मॅनेजमेंट करावं कलस हवं काही इकव्या किती समय कसं तेव्हा आणि स्टॉक तेव्हा त्या स्टोर रूम हवे 1 वर्ष सर तेव्हा आम्हाला एक 30 ते 40 रुपये तड लाभदायक गावता तसं म्हणून त्या त्याचे काढून हवं
म्हटलं तर कृषी नुसतं कृषी असल्यानं काय करावं म्हटलं तर मी आता काय करीत असा म्हटलं तर पूर तोटांचा मार्ग करीत असा मार्ग करून नंतर सावयव कृषीच झाले का 10 गोरवा पोसवायची त्या सावे थोडं गोबर नव्हे जेण गावत नाही त्याच एक स्ವಂತ पिकाप घेऊन एक ಐವತ್ತು ಬಟ್ಟಿಯೋ ಏಲಿಚ ಬಟ್ಟಿಯೋ घेऊन ते बट्ट्योत पिकापावर आटी मारून सीधा तोटात नेऊन आम्हास 10 जणांनी काम करत 4 जणांनी आज काम करीत असं लाईक विचार बाहेर एक मुंडा सोडायचं पुरं रेडी करायचं तोट क्लीन करायचं ते कसलं केर सोप ते पुरा घालून पुरं रेडी आदले करून दुसऱ्याचा टिका बार असं आम्ही बोलण्याचं 100-150 बिटची आता 500-600 बिट्टी आम्ही दनपर बितरू आमच्या एका तोटाचं आम्ही गोबर सागून क्लीन करीत असतो मग दसत पडतो सदा आम्ही बाकी काही तर पिका पण देऊन कौशल्य मग त्या बरोबरचे डबल काम त्याच त्या बट्ट्यात असल्या आमच्या स्वतः गाडी असल्या तर आम्हाला खैल्या वेळेला असं देऊन गोबर घालू आम्हाला कित्यो लेबर उन्हे करीसारखे करवावं उत्तम विचार सांगता बघा आता एक ತಿಳುವಳಿಕೆ आणि एक ಜಾಗೃತಿತೆ एक दृष्टिकोन ಅಂತ बोलत मंदालर आता एकलंत घरा एक वैदिक काम असा मन सांगत मंदालर त्यांच्या घरात एक यजमान होते नाहीतर त्या कुटुंबाचे खेळ रीतीने एक तयारी होऊन असतो आम्हाला एक तयारीतल्या बहीण काय म्हटलं तर यजमानानं आदलेचं बटन कन्फर्म करावं किती जण बट विचारले असतं एक वर्षी पण देते नाही आदले सर राती कन्फर्म कर बटानो उद्यमचे ते कार्यक्रम उद्या कार्यक्रम म्हटले आम्ही ते कसे व्यवस्था म्हटले तर चंबू मंदी हरिवाणा मंदी त्याला एक पीतांबरी घालून क्लीन दोन बट आधी येतात मग सांगवायच्या दृष्टीनं ते एकाच कडे आणून ठेवले बटची सामान देतात ते व्यवस्थित आणून ठेवले अडून ठेवून एकाच कडे आणून ठेवले नाहीतर काहीतरी एकाकडे ते नारळ सोडून असत नाही तसं नारळ सोडून लायक क्लीन करून एकाच कडे पूर जाऊन ना बट जाऊन भक्तांचं सामान हवा येले एक ये पूजा पुरस्कार भारी भक्ती आणि श्रद्धा असता आणि बट आयल्या भेटतास काय म्हणलं तर बट आयले मग सांग एक चंबू पाणी त्याच पाय असं धोवे दे मी एक आम्ही वैदिक सामान म्हटलं तर चीट देतात चीट अंगडीच ताड देते नाही सामान आता एक अंगडी ती लाडले एक 2 दिवस आधी आडून आम्ही ते आसोडून मेरा होऊन निब्रास गावून सुकवून ठेवले त्यात कित्यो किडियो गुगुरू रॅव मत्ती असते ती आम्ही खाताना बाहेर शुद्ध करून खातो तांदूळ आसोडाने तर द्यावाच तसं नाही का एका तुपाच्या विषयात बोललो तर तूप आम्ही दल्लेक गायचं काही तर तूप गावलं तर तूप त्या तूप कसे आम्ही म्हटलं तर गायचं लोणी ऊन करताना आणि आम्ही दूध ऊन करताना ते पुंकवे सुद्धा नावा के शाय हातांत वंदून ती शाय काढून लोणी करावे ना पुंकले आम्ही पुंकले भेटत असतं त्यांनी चुंकी पडते देवास उष्ट्या होता असं त्या बाहेरही जात होते तूप करून त्या आम्ही मग त्यांना यूज करी नसताना काहीतर आम्ही भाताच्या वंदे शाखेच्या हात लावल्यापर्यंत त्या तुपास हात लावणार त्या करकटे ते शुद्ध रक्त ठेवून ते यूज करा मी आमच्या समिध असतात ती एक ग्रहांचं बदल रीती समिध असत समिध काय म्हटलं तर अंगडी साडले तर आम्ही कुंभ असतात तिथे कित्यो गुरु किडियो असतात तसं करून समिध म्हटलं तर जीवोत घालावी या अमेरिका तंत्रज्ञानानं सुद्धा सांगितले ओली समिध घातले त्या वातावरणात कित्यो शुद्ध वातावरण होता आणि कित्यो रोगनिरोधक शक्ती असतात तसं सुकुल्ले ना कदलले ते घालवायचे क्रम तर नाही त्या सवेदल्ली समिधाच्या जाडा प्रत्येक करायचं एक लाभ होतो लावे नवण नाही हल्लीचं वाटतं असं लावायचं आता सिटीच्या करवत म्हटलं तर हल्ली संबंध असता बमाले आजच्या दिवस होम असता असेल एक झाडाचे काठी पाऊच करा जो एक 8 दिवसां आधी काढे नाही का आदलेचा दिसरेच काढलं रोहित भारी शुद्ध असतात दुकोटची घेतो तो दुकोटात मात्र या भारी शुद्ध असतात ते दुकोट अमेरिकाच्या तंत्रज्ञानानुसार असं वातावरण भारी शुद्ध होता ओलिओ होतं घालव सुद्धा आम्हाला म्हटलं तर भगवान तुम त्या हरिकथा सांगायच्या तिने पुरा त्याबद्दल आम्ही कद्दू हरिकथा प्रति महिने हरिकथा होता ते जाणू याबद्दलच आम्हाला हे सांगित होते ते पुरा आम्ही सांगितलंच की त्यांना तिने जो सांगत होते या महाभारत रामायणदಲ್ಲೇ आमच्या आल्या रूपावर आकाशांत असता आणि एक 30-40 वर्षांत आम्हाला पाठी आत्ताचे तंत्रज्ञान पाठी काढीसारख्या होता या बुग्गू होतो आम्हाला ते आम्हाला सांगत होत आणि पुढले विचार सांगत म्हणताल यजमानिके यजमान आम्ही येताना नाव शुद्ध आचारानं त्याच्या काय तर देवाची पूजा ठेवायचे ते पुरा करून ठेवूया हवेदल्ले व्यवस्था होईशिवी ती वेगळी बटन जायला पाणी आणि जेवण व्यवस्था होईशिवी त्याच्यापर्यंत उत्तम विचार सांगता बटन
आता आमचे आचार विचारांत सुवेर सुत्ताल म्हणून सांगतो हे आम्ही एक आचरण करता आमचे संस्कृती भाग होणं असा हे त्या ಬಗ್ಗೆ ಚೂರು ವಿಚಾರ सांगಬೋದು ಮನುಸ್ಮೃತಿ ನಾನು ಬರ್ತಾನ 7 ತಲೆಮಾರಡದ್ದಿ ಅಮಸು ಸುವೇರ್ಸು ತಕ್ಕ 10 रात्री दरम्यान तस हा सांग त्याच्याबद्दल परवाचा उडपी मठांत भारी चर्चे होऊन गेले जाल्यार अद्दिलांनी ऋषिमुनीन बरोवले आम्हा चुकोवे साध्य नाही नो ते पेंडिंग केले ते 3 दिवसात या पुरा केला आणि देवला त्या विषयाबद्दल हिने कैल्या या करवे का 10 दिवस आचार करावेत देवळात जाऊन गर्भगुडीन पूजा करायची त्या पूर असो मिगे हे 7 तलेमार यांस त्यांच्या संताना नक्षत्र दिसल्यानंतर 3 दिवसात फेर सुताक आचार करो त्याला ते संतान नक्षत्र महिना हव्यातच आमच्या आज्जा कोण त्याच्या आज्जा बिज्जा सर त्याच्या हव्यांत त्यानंतर आम्ही 3 दिवस करतो ते स्वार्थासाठी करवे नवा ते आमचा तो दोष ಕೆಲವು ಜನ 5 ದಿವಸ ಕೊರತು आम्ही बघत नसता बघे 5 दिवस नाही ते जराडी बोर आचार करला 3 दिवस 5 दिवस आम्ही सोडल्या असं केला थांबत काही लंगत नाही त्यावेळेला जो सुवेर सुता काम तो जाऊन करतात विचारता नाही आम्हाला एकच दिवसाच्या बनवायचे असं त्या पोराची चूक होत होती त्याच्याबद्दल आम्ही त्या बट केले नाही यजमानानं सांगावे कडाकडे त्यांत काय लाज होते का तुम्हाला सुवेर सुताक नाही आहे तुम्ही नका 1 2 3 पाठी असेंतच केल्यानंतर 1 वर्ष सर त्या बठास समाजांसू पुरोहितिकेस बाहेर तिथं होता त्या बठास एक भई बसतो तो भई बसल्यापर्यंत त्याची एक आचार विचार येतो की त्यांना मला किती पण येतं बटानो असं करत असत बटानो तसं करत किती मला फोन येतात असं होत असा या समाई या आता परत एक अष्टबंधाच्या विषयात मार फोन आले ते कशाला अष्टबंध म्हटलं काय कशा घालत आहे किती म्हटलं तर अष्टबंध इंतू रीतीचे अंत गुग्गुला धूपा त्या पुरा उठून ते अष्टबंधनच तो एक गोकर्णाचा तुला त्याला क्षेत्रात गावता ते लेपण करत ते लेपण म्हटलं ते स्थिरा प्रतिष्ठेस मात्र ते लेपण चारा प्रतिष्ठा नाही आमच्या मूर्ती म्हटल्या तर चारा आणि स्थिरा या 2 रीतीचे प्रतिष्ठापन असतात धोंड्याच्या मूर्ती पुरं 13 प्रतिष्ठापन ते पाणी पिठासाठी याच मध्ये आम्ही कैलास कॉन्क्रीट घालून बसवतो त्या टाईप असं त्याच कॉन्क्रीट घालाय ना सिमेंट घालाय यूज कराय नाही या अष्टबंध या 12 वर्षाचा वायदा या 12 वर्ष वीक होत त्या मग काढून मग त्या अष्टबंध घालून प्रतिष्ठापना करून आणले तर आमच्या गेरू देवळांत एन्नवल्या देवळांत इथे आमच्या कुडबेरे जाऊन पुरा अष्टबंध मीच घातलं म्हणजे तुम्ही चारा म्हटलं चारा प्रतिष्ठा चारा म्हटलं तर तिथे पंचालोहाच्या मूर्ती जो हलवत चारा म्हटलं तर दोन्ही हलाव्याच्या मूर्ती तर चारा प्रतिष्ठा स्थिरा म्हटलं हला नसतील त्या हल्लं तर पुढल्या मग त्यांना प्रतिष्ठा करायला तस आता चारा प्रतिष्ठे दावलं होता क्रमास नाही असा उत्सव मूर्ती पुऱ्या चारा प्रतिष्ठांत असतात ते दोन्ही काढवायचो अर्वण द्यायचो अभिषेक करायचो मग त्यांचं पुसवायचं लाय करून मग त्यांच्या इथे पूजा करायची उत्तम विचार सांगितलं बटानो आता ಶ್ರೀ ಪೂರ್ಣಾನಂದ ಸೇವಾ ಪ್ರತಿಷ್ಠಾನಸನು ಆಮಿ ಬಗತಲ ಮನ್ಕೆ ಪರಮಾಸ 28ನೇ ವಾರ್ಷಿಕೋತ್ಸವ ಆಚರಣೆ ಕಾನು ತಂತು ಶಬ್ದ ಸಾರಸ್ವತ ಸಂಧ್ಯಾವಂದನೆ ಬೂಕ ಸ್ತೋತ್ರ ಮಂತ್ರ ಕೌಸ್ತುಭ आणि ನಾವು ನಮ್ಮವರು ನಮ್ಮವರ ವಿಳಾಸ म्हणून सांगते ह्याचा 4 बुक आम्ही अनावरण केलं ह्या पुस्तकते ಬಗ್ಗೆ ह्या बुकते ಬಗ್ಗೆ तुम्ही विचार सांगते परवाचा एक आमच्या बुका पूरा बिडगडी झाली भारी एक संतोषाचा विषय या बुकांच्या काय म्हणजे सगळ्यांनी सदुपयोग करून घेऊचे एक अभिप्राय प्रत्येकाच्या घरावर ही बुका पाविता हवी संध्यावंदना लेख पुढले टीव्ही गेस काही ब्राह्मण तो हुरव्यासाठी कोण उपडायला झालाय ते पुरा या संध्यावंदनाचा अभ्यास करावा याच्याबद्दल तुम्ही कोणाचं पुरोहित असता तुमचे त्यांच्याबद्दल तुम्ही विचार घेऊन या कसा करवतो या कद्व करवतो कसं करावे म्हणते तर एक श्लोक सांगतो त्याचं प्रातः संध्या कशी करावी उत्तमो तारकोपेता मध्यमो गुप्त तारका अधम सूर्यसहिता प्रातः संध्या त्रिधामता म्हटलं उत्तमो तारकोपेता म्हटलं तारक म्हटलं नक्षत्र आकाशांत कद्वत दिसताय तद्वत उठवून आम्ही 5 घंटे उठवून संध्यावंदन करू मध्यमो गुप्त तारका नक्षत्र कद्वाची काही नाही शिवतात त्या मध्यम काही सूर्य उदय झाल्यापर्यंत अधम काही
तर सांजेचं सूर्य उदय असतानाच करावी मिग्गी नक्षत्र येताना ते मध्यमा पूर नक्षत्र दिसल्यापर्यंत ते आधामा तसं संधी काल म्हण कालारत संध्यावंदन म्हणायचं अति श्रेष्ठ तसं बाकी चों घरांत पूजा केला घरांत फोटो असतात फोटो असले तर ते गंध असता कसल्या लावता ते मस्त जनांचं आज मार्गदर्शन नाही म्हटलं तर कैल्या बोटाने कैल्या देवास गंध लावतो म्हणून नाही आम्ही देवला जातो कुंकाम लावतो आरतीचे कैल्या बोटानं अद्भुत नाही तसंत पितृकार्य असं कैल्या बोटानं यूज करावे म्हणून नाही आमच्या बोटाच्या बद्दल एक माहिती देतो आम्ही काही तर मध्यम या आयुष्यकारका म्हणतात मधल्या बोट या आम्ही गंध लावताना वंदे कुंकाम लावताना मधल्या बोटानीच लावून घेऊ पवित्र गाद्याचं बोट या अन्नदाता कारक म्हटलं तर धन संपत पुरा देव देवास लावून ಮೂರನೇ ಬೋಟ್ ಅಸ್ತಾ ತೋರ್ ಮೇಲರು ಪಿತ್ರಸ್ ಲವಿತೆ ಮೋಕ್ಷಕಾರಕ ಬೋಟ್ ಅಂತ पित्रांच्या कर्मांग असं या बोटानीत गंध लावूया नुसता आणि एक लक्ष लावताना अंत्यनेच ते लावूया आणि तसंत आम्ही पूजा त्या या पडताना यात बोटाने गंध लावून पवित्र गाल्याच्या बोटांतच गंध लावूया आणि आम्ही कसं तर्पण करताना हे देव तर्पण सदी एदूर पाणी कद्दो सोडतो आम्ही देव तर्पणा या ऋषी तर्पणा या पितृ तर्पणा हे ब्रह्मतीर्थ यांतच असे पित्रांस पूर पाणी सोडताना यांतच सोडावे ऋषी आदी मुनी तर्पण करताना असत करावे देवस कद्दू आम्ही तर्पण ते मार्जर सध्या करवायनो एक बुकांतो असता नित्यविधींत देवांस पुरा तर्पण देताना असं देवे आम्ही किती पुरे देताना आम्ही पुण्यवाचन करताना शांती रसतो पुष्टी रसतो सगळ्याच आम्ही तर्पण इनंत देऊया तसं एक या अभिप्राय आणि पूजा करताना सकाळी दल्लेक आम्ही दल्लेक सगळे नेऊ धुत वस्त्र शुभ्र वस्त्र म्हणत असं धुवून घातले आदले वस्त्र एक शास्त्र काय बघता म्हटलं तर एक कॉटन वस्त्र कैल्या सिल्क कैल्या वस्त्र एकदा नेसल्यापर्यंत धुईन तर मग ते नेसवे नवाण असतं त्यानंतर रेशमे सुडकी असं एकदा कुडपल्या त्या शुद्धून असं त्यानंतर कृष्णाजीनं आणि दर्भ हे कद्दो अशुद्धच होईत नाही मी केल्याकडे बटपणास जाताना काहीतरी घेऊन बसा म्हटलं तर बसत नाही की त्यांच्या आदलेल्या बटाने पुरा शिकवले न्यायालयात बसावे वर्षिक मला असं त्यावर नाही स्टार्ट होत बरोबर असं केला तांबडी लुंगी घेऊन बसवायचे असं एक येईन तुम्हाला एक बैर असं का असं घालून एक ओरो एक अंश घेऊन बसल्या रे अडे अडी असू दरबासर अतिश्रेष्ठ अजिनंतर कृष्णाचर्माचे मुलगा त्या श्रेष्ठ नाहीतर रेशम सुडके होईत अन्यतमा असं म्हटलं आता आत्ताच्या आमच्या जे त्याच एक म्हणे तरी कैल्या कर्मांगास बसताना घेईन असताना बसल्या त्याच फलदायक नाही तसे आम्ही देवाची पूजा करताना एक लायक दल आसन दरबासन अतिश्रेष्ठ त्या नाहीतर एक म्हणे तरी घेऊन बसून देवाचे फोटो असले तर पूर दिले निर्माल्या काढायचे आदीला गंध घालले तर लायक एक दुता वस्त्रांत लायक एक वस्त्र त्याच खैल्या वस्त्र यूज करणे देवाच्या वस्त्र म्हणजे देवाच आम्ही सुद्धा यूज करणे त्या वस्त्रांना लायक क्लीन पुसवायचे त्यास या पवित्र गाल्याच्या बोटांत गंध लावणं त्यास फुला ठेवायची एक उदपती दाखवणं एक आरत दाखवणं साध्य असल्यामुळे गोड्या केल्या एक नारळ असल्यामुळे यूज होतो तोच देवास दाखवणं असे पुरा बिगे एक मत्तेने एक कर्पुराच्या आरत होणे दाखवणं एक 4 फुला घालणं देवास 3 प्रदक्षिणा येऊन नमस्कार करावे म्हटलं तर आम्ही देवळाच दाखव तर कसे प्रदक्षिणा येतो किती येतो म्हणून पूर्ण सोबत ते येतात आम्ही येत नाही या त्या मंत्रांचा अर्थ असा या ठिकाणीच्या पाप आणि जन्मांतर कृताणीच मी कोण कलानतलं असलं पाप असलं तर अद्दिले जन्मांत केलं पाप असलं जन्मांतर ताणी ताणी नश्यंती प्रदक्षिणा पदे पदे तो मी प्रदक्षिणा येईल तर उनो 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 होईसो म्हणून देवाचं नाव स्मरण करून एक आम्ही किती 108 प्रदक्षिणा येईल तर आमच्या केल्लो पाप उनो होतो त्यासाठी आम्ही कद्दो देवाचं दिवो ते करताना प्रदक्षिणा नमस्कार करूया उन्हाचा अर्थ तसंत मूर्ती असले तर लायक तुम्हाला त्यांचं बुकांत आम्ही लायक करून बिडगडे करून त्यास व्यवस्था करून दिलीसा त्याच्याबद्दल तुम्हाला अध्याय नव्हे तर काहीतर तुमच्या घरी एक सत्यनारायण पूजा होऊन दे कैल्या होताना ती मूर्त बाहेर भटांना दिसा तद्दो तुम्हाला भटांचं मार्गदर्शन करून चिनींत पूजा करायची नाही भटांनो तुम्ही मंत्र मात्र सांगा मी पूजा करतो म्हणून सांगायची तुमच्या भावाड्या संधी ते तुम्हाला आत्मशुद्धी होता ती पूजा कशी करवायची म्हणून सांगायची एक तुम्हाला एक अभिप्राय येतो तसं ना
ते पुरा एक तसेच मी की तुम्ही काही आचार करा की त्यांना आम्हाला तुमच्या प्रत्येक घरा एवढं आम्हाला सांगितलं नाही सा तसं दल्लन मी तर तुम्ही ते तुमच्या घरा पूजा वाताना ती कैली मुहूर्त असून दे आडून ते उणू कशी पूजा करायची म्हणजे ते मार्गदर्शक तुम्हाला असतात तसंच पूजा करा तसंच काय म्हणतो आमच्या भाषेच्या विषयात काय म्हटलं तर ते किती हजार बघा आम्हाला भारी तोरले एक वरदान गावल्या बरे गावले आमची भाषा दावे नाही कमा ये लायक शुद्धाचार हवे पुढे आमच्या समाजास येईल गेस आमच्या लेकरास वैश्य म्हणू किती एक तपास करीसारखे तिने करून आम्हाला समाजाचं सोडून द्यायला असा हे सगळे तुम्ही बुका घेऊन याच्याबद्दल काय काय तुमचा अभिप्राय असा तो लायक आमच्या भाषेतच घ्या करा तसे तू तुम्हाला आणि पुढे काय बदल तुम्हाला शब्द गावतात आहे ते आम्हाला बाकी त्यांचं सांगून सगळ्यांचे एक लायक झालं एक मार्गदर्शन आमच्या समाजास होऊन दे सांगतो एक माझा अभिप्राय. उत्तम विचार सांगितलं बटानो. आता मी स्क्रीन अंतर तुमचे फोटो बघून येईन हा. या फोटो आमच्या घरा मी 60 वर्ष शांती गेली सा माझी तद्वा मी आणि माझ्या पत्नी आम्ही फोटो असून काढलो फोटो यानंतर आम्ही गोबाईल आणि माझ्या पूत विघ्नेश आणि विजेता या साधारण आमच्या काही तिन्ही तोडणं 25 ವರ್ಷ काय एक आम्हाला वर्डिकोण 25 ವರ್ಷ होताना या एक फोटो काढी आम्ही सांगून तिने एक फोटो काढलो या मी आणि पूत आणि लेंका मोठा असतो या आमच्या कृषीच्या बद्दल त्यास लायक एक मार्गदर्शन विषय सांगून याच उपदेश करीत असता. या फोटो या आमच्या उमामेश महागणपती देवस्थान नित्य पूजा व्हायच्या या एक देवस्थानाचा गर्भगुडीत असलेल्या मूर्तीचा फोटो या आम्ही आदिशक्ती महालक्ष्मी देवस्थानांत सहस्रचंडिका यागांत देवता स्थापन केलेला फोटो या आमच्या जालंतात असल्या आमच्या उमामेश महागणपती देवस्थानाचा फोटो बटानो. आता भटपान प्रतीचे एक ಪಾವಿತ್ರತಾ आणि ತಾತ್ವಿಕ ವಿಚಾರ आणि ಹೆಂತು ಏಕ ಸಮಾಜತೆ ಹೊಣೆಗಾರಿಕೆ ಜವಾಬ್ದಾರಿತೆ ಬಗ್ಗೆ तुमचे एक जीवनाते अनुभवाते उत्तरांत आम्हास तुम्ही ज्ञान दिलो आणि तुमचे एक ते विचार आम्हास वांटून दिलो तुम्हास धन्यवाद देतो आणि देव बरं करून द्या म्हणता. असंत या विश्व कोकण केंद्रासह तसंत आमच्या पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान असो या सेवा केंद्रांत प्रतिवर्ष साधकांचं आडून सन्मान सेवा करीत असो तसंत पुढे असेंत साधकांचं सेवा करायचे तुम्ही साधवून सेवा केलं तर सगळ्या आमच्या समाजात सगळ्या व्यक्तींसो एक मार्गदर्शन होता सांगून एक धन्यवाद. बटनो तुमचे प्रति एक उत्तर आम्हाला एक जीवनात पाठ धानसा आणि प्रेरणा उदाहरणासा म्हणून सांगित ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्या धन्यवाद आणि देव बरे करून दे म्हणून सांगित सर्वे जन सुखिनो भवन्तु.